नमस्कार. आजच्या काव्यरंग कार्यक्रमात मी सुनीता कुलकर्णी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. आपल्या कवितांमध्ये मराठीच्या बोलीभाषांचा सहज वापर करून ती कविता रसिकांपर्यंत पोहोचवणारे आपले आजचे ज्येष्ठ कवी आहेत कवी ना. धो. महानोर. आपण सर्व त्यांना रानकवी म्हणूनही ओळखतो. त्यांचा जन्म औरंगाबाद जिल्ह्यातील पळसखेडे या गावचा. महाविद्यालयाच्या पहिल्या वर्षापर्यंतचे शिक्षण पळसखेडे, पिंपळगाव, शेंदुर्णी आणि जळगाव येथे झाले. त्यानंतर मात्र आपल्या जन्मगावी शेतीचा व्यवसाय केला. रानातल्या कविता हा त्यांचा पहिला काव्यसंग्रह. ह्या शेताने लळा लाविला असा, ह्या शेताने लळा लाविला असा, असा की सुख दुःखाला परस्परांशी हसलो रडलो. आता तर हा जीवच अवघा असा जखडला, मी त्याच्या हिरव्या बोलीचा शब्द जाहलो. शेती करताना त्या मातीवर सुद्धा अगदी मनापासून प्रेम करणारे ना. धो. महानोर म्हणतात, ह्या नभाने ह्या भुईला दान द्यावे आणि या मातीतून चैतन्य गावे. कोणती पुण्ये अशी येती फळाला, जोंधळ्याला चांदणे लखडून जावे. कृषी संस्कृतीमधील अशी समृद्धी कवी मनाला अगदी सहज साथ घालते आणि मग सुंदर ओळी कागदावर उमटतात. नदीकाठावर कर्दळीचे बन पाण्यात निथळे, बांधाला लागून गव्हाचे पिवळे शेत सळसळे. आंब्याच्या झाडाला मोहराचा वास झेपता झेपेना, गाभुळ्या चिंचेला नवतीचा भार पोटी धरवेना. माघातले ऊन झेलताना अंग झाले निळे भोर, पाणमळ्यातील शेलाट्या वेलींचे नव्याने उभार. कोण्या बसंतीचे पाऊल लचके इथे चंद्रगौर, डोळ्यात फुलांच्या राजसपणाचा झडे शिणगार. कुसुंब्या रात्रीची स्वप्ने वेटाळून होते फुलवण, नदी काठावर शब्दात बाबरे लयवेडी धुन. निसर्ग खूप जवळून पाहणाऱ्या या कवीने अनेक लोकगीतांचे संकलन केले आहे. त्याचप्रमाणे गद्यलेखनही केले आहे. पण असे असले तरी मराठी साहित्य विश्वात मात्र ते रानकवी म्हणूनच प्रसिद्ध आहेत. फुलात न्हाली पहाट ओली क्षितिजावरती चंद्र झुले, फुलात न्हाली पहाट ओली क्षितिजावरती चंद्र झुले. नभात भिजल्या केशरियाचे रंग फुलांवर ओघळले, रंग फुलांवर ओघळताना असे जुईला लद बदले. गालावरचे निळे गोंदणे पदरा भवती घुटमळले. निळ्या तिच्या डोळ्यात कथाई कुणा कुणाच्या आठवणी, एक झोपडी साक्षी मधली करीत बसली साठवणी. निसर्गाचा, काळ्या मातीचा भरभरून आनंद घेणारा एखादा संवेदनशील कवीच अशा ओळी लिहू शकतो. निसर्ग अनुभूतीचे चित्र रेखाटताना ते म्हणतात, पक्ष्यांचे लक्ष थवे, पक्ष्यांचे लक्ष थवे, गगनाला पंख नवे. वाऱ्यावर गंधभार भरलेले ओचे, झाडातून लद बदले बहर कांचनाचे. घन वाजत गाजत ये थेंब अमृताचे. सहज सोपे बोलीभाषांमधील शब्द वापरून कविता करणारे हे रानकवी आपल्याला सुद्धा त्यांच्याबरोबर निसर्गाचा मनमुराद आनंद त्यांच्या कवितांमधून देतात. आम्ही ठाकर ठाकर या रानाची पाखर, नभ उतरू आलं. दूरच्या रानात केळीच्या बनात, जांभूळ पिकल्या झाडाखाली किंवा घन ओथंबून येती. अशी एक ना अनेक गाणी आजही आपल्या मनात रुंजी घालत आहेत. पावसाळा आला की ही गाणी अगदी सहज आपण गुणगुणतो. ना. धो. महानोर यांच्या कवितांनी बालकवी आणि बहिणाबाईंचा वारसा समृद्ध केला आहे असे म्हटले तर वावगे ठरणार नाही. रान हसे अंकुरातून चंद्र लेणे सांडले, अनकुणाचे पाहताना भागले ती डोळुले. लाख प्राणांची रिणाई बोलता ओथंबली, एक भोळी शब्दगाथा आरतीने व्यापली.
झेलताना दान ऐसे नम्र झाल्या ओंजळी, मृत्तिकेच्या चंदनाची रेघ भाळी वंदिली. रानातल्या कविता या काव्यसंग्रहानंतर वही आणि पावसाळी कविता असे आणखी 2 काव्यसंग्रह प्रसिद्ध झाले. गांधारी ही कादंबरी, तर गपसप आणि गावातल्या गोष्टी हे 2 लोककथा संग्रह असे गद्यलेखनही त्यांनी केले आहे. त्यांनी केलेले लोकगीतांचे एक संकलनही पळस रोडची गाणी म्हणून प्रसिद्ध झालेले आहे. वही या महानोरांच्या कविता संग्रहात बहुतेक कविता अल्पाक्षरी आहेत. म्हणजे रुजे दाणा दाणा, रुजे दाणा दाणा, ज्येष्ठाचा महिना, मातीतला गंध ओला, चौखूर दिशांना पाखरांचे पंख, आम्हा आभाळ पुरेना. महानोरांना लोकसाहित्याबद्दल प्रचंड प्रेम आणि जिव्हाळा आहे. मराठवाड्यात लोकप्रिय असणारा लोकगीत हा प्रकार त्यांच्या वही या काव्यसंग्रहात पाहायला मिळतो. चांद केवड्याची रात आली या सामोरा, चांद केवड्याची रात आली या सामोरा, राजा माझ्या अंबाड्याला बांधा या गजरा. आसमंताचे वर्णन करताना महानोर म्हणतात, बगळ्यांच्या ढवळ्या माळा आभाळ गेल्या, तिच्या लालसर नखात मेंदी गोंदून ओल्या, निळ्या नितळ डोळ्यात सारखे नभ भरकटते, दूर नभाच्या पल्ल्याड कुठले गाव नांदते. आपल्या कवितांमधून निसर्गाच्या मनमोहक रंगाचे वर्णन करताना ते म्हणतात, राघू उठून जाताना फांदी हले झुले, राघू उठून जाताना फांदी हले झुले, पानातल्या थेंबांपाशी नभ उतरले, नभ उतरले गर्द जांभळीचे झेले, झुलणाऱ्या फांदीपाशी पैंजण वाजले, गोरे भुरे पाय असे गाण्यात सांडले, झुलणाऱ्या झाडासाठी राघू पुन्हा आले, झुलणाऱ्या झाडासाठी राघू पुन्हा आले. ना. धो. महानोर यांना 1991 मध्ये भारत सरकारचा पद्मश्री हा पुरस्कार मिळाला, तर 2000 मध्ये साहित्य अकादमी हा पुरस्कार मिळाला. निसर्गाच्या वर्णनाबरोबरच त्यांनी शृंगारिक काव्यही लिहिले. राजसा जवळी जरा बसा, राजसा जवळी जरा बसा, जीव हा पिसा तुम्हा विणबाई, कोणता करू शिणगार सांगा तरी काही. 1978 साली ना. धो. महानोर महाराष्ट्र विधान परिषदेचे सदस्य झाले. एवढेच नाही तर या रानकवीने पुण्यात झालेल्या पहिल्या पर्यावरणप्रेमी साहित्य संमेलनाचे अध्यक्षपद भूषवले. तसेच ई साहित्य संमेलनाचे देखील अध्यक्षपद भूषवले. घन ओथंबुन येती बनात राघू भिरती, घन ओथंबुन येती बनात राघू भिरती, पंखावरती सर ओघळती झाडातून झडझडती, घन ओथंबुन झरती नदीस सागर भरती, डोंगर लाटा वेढीत वाटा वेढीत मजला नेती, घन ओथंबुन आले पिकात केसर ओले, आडोशाला जरा बाजूला साजन छैल छबीला, घन होऊ न बिलगला, घन होऊ न बिलगला. मराठवाड्यासारख्या पावसाचा अभाव असणाऱ्या प्रदेशात राहूनही ना. धो. महानोरांनी आनंद अनुभवाबरोबरच दुःखाच्या असोशीला उद्गार दिलेला आहे. ते म्हणतात, पीक करपले पक्षी दूर देशी गेले, पीक करपले पक्षी दूर देशी गेले, गळणाऱ्या झाडांसाठी मन ओथंबले. असा रानात राहणारा हा कवी स्वतः निसर्गात रमतो आणि आपल्या या निसर्ग कवितांनी रसिकांना पण अगदी सहज निसर्गाची छानशी सहल घडवून आणतो. ना. धो. महानोर निसर्गाशी संवाद साधतात.
मातीशी असलेले त्यांचे अतूट नाते त्यांच्या कवितांमधून आपल्याला दिसून येते. निसर्ग हा महानोरांच्या कवितांचा केंद्रबिंदू आहे. मन चिंब पावसाळी झाडात रंग ओले, घन गर्द सावल्यांनी आकाश वाकलेले. पाऊस पाखरांच्या पंखात थेंब थेंबी, शिडकाव संथ येता पाने निळी कुसुंबी. घरट्यात पंख मिटले झाडात गर्द वारा, गात्रात कापणारा ओला फिका पिसारा. जीवनभर व्यापून राहिलेली सुखदुःखाची छाया मानवी मनाला त्रस्त करणारी आहे. या विश्वव्यापक दुःखाला, जीवघेण्या वास्तवाला कवीने वाचा फोडलेली आहे. हे खेडे अंधाराचे, हे खेडे प्रकाशाचे. हे खेडे अंधाराचे, हे खेडे प्रकाशाचे. जन्मोजन्मी लक्तरलेले दुःख घेऊन चालत आले. मर्तिकाच्या दुःखापरीस पांघर घालून आयुष्याची, लखलख उन्हात न्हाऊन धुवून बरसातीला गाणे गाते. हे खेडे मोरापरीस मेघासाठी थिरकत जाते. ढेकळांच्या गर्तेमधून मृगामधले गाणे गाते. माती नवा जन्म घेते. निसर्गातील अनेक गोष्टींचे त्यांनी केलेले वर्णन आपल्याला भावून जाते. जाळीवरती वाळत लुगडे, जाळीवरती वाळत लुगडे, उभा हसे जर तारी काठ. नभात झिम्मड निळी जांभळी, झाडातून निथळत बरसात. झुळझुळ लाट अवघड काठ, अवघडलेले आडोशाला विवस्त्र शिल्पित हळदी झाड. निरखित अपुले रूप बनात, निरखित अपुले रूप बनात, मनात भलते भरकटताना उभे पेटले झाड उन्हात. मनात भलते भरकटताना उभे पेटले झाड उन्हात, झाडातून निथळत बरसात. आपल्या थांबू नकोस या कवितेमध्ये ते म्हणतात, झाकड पडली थांबू नकोस, झाकड पडली थांबू नकोस, ओझ होईस तोवर कवळाचा भारा बांधू नकोस. आधीच तर तू सकवार फार, आधीच तर तू सकवार फार, चिटपाखराच्याही नजरेत भरशील अशी त्यात. या जांभळ्या लुगड्याने तू अशी दिसतेस, मोहाच्याही झाडाला मोह व्हावा आणि या पांदीच तुला लुबाडावं, अगदी तुझ्या सर्वस्वासकट. बघ ना काळोख कसा झिंगत येतोय, बघ ना काळोख कसा झिंगत येतोय, तुला या काळोखात कवळून घ्यायला थांबू नकोस. पुढील कवितेत कवी मनातील कृतकृत्यता जाणवते. कवितेवरील निस्सीम निष्ठा जाणवते. मीच माझा एक कल्ली एकटा चालीत गेलो, आडवाटेने पिसाटाच्या परी बेहोश झालो. ना कुठे आधार आणिक ना गतीला अंत होता, मात्र पायीच्या बळाला जागता आवेग होता. ना क्षिती होती कशाची मी मला उधळीत गेलो, अंधुळीच्या लक्तरांची लाज गुंडाळून आलो. मज कळेना चालताना दुःख कैसे फूल झाले, मज कळेना चालताना दुःख कैसे फूल झाले, अन कुणाचे दिव्य आशीर्वाद मज घेऊन आले. अक्षरे चुरगाळीता मी अमृताचे कुंभ प्यालो, अन उद्याच्या जीवनाची सांगता घेऊन आलो, अन उद्याच्या जीवनाची सांगता घेऊन आलो. धन्यवाद.